चांगला काय मला बरं कधी सांगते तू चार पळताय रे साडीशी बेगीन गेला परत ब्लॅड इन हुई पाल काय सदा लेट याद रास पाव को दादा एक मिनिट आव या न हुई ताय काय अरे अरे सोसायटी ते अरे समूह आहे भाषा येत आहे मरे सोसायटी रे बघ जातात रे मास मु लाज मुट्टे दिसणार रे मागस सोन पिकनिक होत आहे अरे तू कोण सांगितलं पिकनिक होत आहे म्हणून तू कोण सांगितलं आम्ही वाच हुई होता मांजरी गेनो अरे ती खबर ना मिनी मारी विका कंटिन्युअस आहे म्हणून लेट जात मामीचा घरा कोई ना मग तिंगा आणि तू त्याला पिका मांजरी घातले आणि तिघही सरसरीत निंतले बाहेर गेल मरत गेला आणि तू हेच पोत्या किती अरे अरे पोत्या साबाव आहे ना रे आता निदवले माझं नाव पा नका फ्रेश आहे नसो आहे घासपाच एक मुगा पेन माग घासपाय पेन काय घासपाय तू घे बरं हा मग वाच बुडकुलो गेन तो होता अरे आमको साबाव आहे पण नाव तो झाल्या उदो ना उदो इथून का नडपा मरे आणि मग जाय तिथून नापाचे बाहेर गेल मरत गेला अरे राव रे किती तू हे दिवाळ बॅग घेऊन तू येत आहे आम्ही तियात्रा आहेत ना रे तू तियात्रा होत होय. तू तियात्रा तियात्रा आमच्या लाईट कोण पाय माता लाईट आम्ही मात ना रे लाईट तू मत होय, नुसता होय. आऊ मोठा हे दिवाळ बॅग घेऊन तू येते काय मग लंडन बी होय दिसाला ना ना तियात्रा आहेत चल या मरे होय. चल या लोकांको सांग केदों तो लोकांको सांग तियात केदों तो हा लोका सांगपाच आहे नुसता नी हा मी मारे गेलो 28 तारखे पाय तियात्रीस हॉल मारगाव 3:30 ती यात्रा हा नाव किती रे यात्रा नाव देवाक मानतात अशी तिकीट आहे मरे ओय तिकीट आहे माग सांग ना का लोका सांग हा लोका सांग होय. तिकीट काउंटराचे आहे असन घे बेगीन ओगोत कोणा काय मागे लास्ट राव ना काय आपल्या तिकीट मेळना म्हणून एकला बेगीन असन घे आहे चल या